में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी नहीं, बहुत तेज हो रहा है। तो कैसे आप लोग तो कैसे आप लोग तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलवर। मग आज खतरनाक मध्ये वेटसिंग व्हिडिओ रिडिंग घेऊन आलोय। ओके, तुमच्यासाठी खास खतरनाक एडिटिंग आहे, डेमो बघितला असेल खतरनाक मध्ये। ओके, तर तसाच सेम व्हिडिओ कसा बनवायचा सांगणार आजच्या व्हिडिओ मध्ये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। आणि ह्या व्हिडिओसाठी लागणार जे काय मटेरियल आहे त्याची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन मध्ये। ओके, तर ती ऑल मटेरियल डाउनलोड लिंक ओपन केली की तुम्ही आपल्या वेबसाईटवर घेऊन जाल, सगळं मटेरियल दिलंय। त्यासाठी काय विषय नाही, स्टेटस सगळं मी बनवलं असेल, स्टेटस डाउनलोड करा। ओके, काय विषय नाही। आणि तिथून जर मटेरियल डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला प्रोव्हाइड करत असतो। ओके, तर टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शन मध्ये किंवा नाव पण स्क्रीनवर दिसत असेल, सर्च मारलं तर येऊन जाईल। आणि आपल्या भावाला इंस्टाग्रामवरती फॉलो करून तर फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये किंवा नाव पण दिसत असेल स्क्रीनवर, सर्च मारलं तर येऊन जाईल। ओके, आणि विषय राहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा। ओके, तर कॅन्सल करून घ्या नवीन त्याने विषय, नाही त्याने केलं असेल, आपला चॅनल आवडला असेल काय विषय नाही, तर मग करा सबस्क्राईब। ओके, मग चला जास्त वेळ न घालता आपल्या व्हिडिओ रिडिंगला सुरुवात करूया। तर मग असा स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप दिसत असेल स्क्रीनवर, त्याला डाउनलोड करा, टेलिग्राम दिले। ओके, तर टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शन मध्ये, टेलिग्रामला जॉईन केलं तर जॉईन करा। आणि आपलं पिंड मशीन म्हणून 3.6.2 व्हर्जनचा अलाइट मोशन ॲप डाउनलोड करा। ओके, तर आता विषय काय करायचं आहे माहिती आहे, याला ओपन करून घ्यायचं आहे। तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपलं बिटमार्क दिले, तर त्या अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट करून घ्या, म्हणजे वेबसाईटची लिंक आहे, वेबसाईटला भेट द्या, तरी पण नसलं पाहिजे मटेरियल तरी पण वेबसाईटमध्ये जावा, विषय आहे भेटले आपल्या वेबसाईट। ओके, तर मग ती वेबसाईटमध्ये जाऊन तुम्ही बिटमार्क दिसेल तर ती अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट करून घ्या। बिटमार्क हो विषय, बिटमार्क अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट केले तुम्हाला अशा प्रकारे दिसेल। तर विषय काय करायचं आहे माझ्या सिंपल मध्ये, तुम्हाला विषय हार्ड करायचं म्हणजे कसं, तर कडक मध्ये बीट लावून दिले, सगळं सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण पहा विषय हार्ड मध्ये। तर करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टला यायचे नेहमीप्रमाणे विषय हार्ड करायचा म्हणजे कसं, तर तुम्हाला सिंपल मध्ये प्लस टॅप करायचं, इमेज निवडून व्ह्यू आलो विषय हार्ड करायचा। ओके, तर इथं बघू शकता तुम्हाला इथं डीएसपीशन व्हिडिओ काय विषय नाही, तुम्हाला इथं पीएनजी वेगळे दिलेत, फोटो वेगळे दिलेत आणि इफेक्ट व्हिडिओ पण वेगळे दिले। ओके, काय पाहिजे डाउनलोड करायचं, फोटो मध्ये तरी एचडी फोटो नुसते फोटो डाउनलोड करा, पीएनजी डाउनलोड करा नुसता, इफेक्ट व्हिडिओ डाउनलोड करा, एक म्हणजे वेगवेगळं सगळं विषय जे पाहिजे डाउनलोड करायचं। ओके, तर करायचं काय मला सिंपल मध्ये तुम्हाला एक इफेक्ट व्हिडिओ दिला, त्याच्यावर टॅप करायचे, प्लस वर टॅप करायचे, असा इफेक्ट व्हिडिओ ऍड करतो। ओके, तर इफेक्ट व्हिडिओ ऍड झाला तुम्हाला विषय करायचं काय, 3 डॉटवर जायचं आणि याला तर फुल स्क्रीनवर सेट करायचं। ओके, मध्ये विषय हार्ड झाला इथं बघू शकता तुम्ही। तर मग फुल स्क्रीनवर सेट झाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, म्हणजे हा बाणावरती बिटमार्क कशी येते, बिटमार्क कशी आलो का पाहिजे, हा ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करायचं, म्हणजे व्हिडिओला हो व्हिडिओला कट केला, परत विषय हार्ड स्टार्टला यायचे, प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवॉलमध्ये जायचे आणि परत आपला फोल्डर ओपन करायचा आणि एक पीएनजी दिला, काय विषय नाही, हा पीएनजी तुम्ही प्लसवर टॅप करून ऍड करून घ्या। पीएनजी ऍड झाला विषय करायचं काय, मुळे ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं, 3 नंबर ऑप्शन जाऊन याला इकडं असं छोटं करून घ्यायचं। ओके, मध्ये विषय बघू शकता असं एवढं छोटं गेल्यानंतर नंतर 1 नंबर ऑप्शन जायचं, याला बरोबर असं व्यवस्थित मध्ये सेट करायचं। इथं सेट झालो का ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचे, नंतर एकदम म्हणजे पुढे यायचं, काय विषय नाही बघू शकता तुम्ही। तर आपल्या बिटमार्क कशी यायचं 10.12च्या बिटमार्क कशी यायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचा, विषय हार्ड करायचा। ओके, आता इथून पुढे तुम्हाला विषय काय करायचं माझ्या सिंपलमध्ये विषय, हे काय सांगायची गरज पण नाही, तरी पण सांगतो जे नवीन आहे त्यांच्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे कळलं सगळं। तर इथं 10.12च्या बिटमार्क चालू आहे, प्लस टॅप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू विषय हार्ड म्हणजे, तर तुम्हाला फोटो दिले तर सगळे फोटो इथे ऍड करून घ्या। ओके, म्हणजे हे फोटो फक्त असले फोटो प्लसवर टॅप करायचं, प्लसवर टॅप करून इमेज ऍड होते, परत 3 डॉटवर जायचं, याला फुल स्क्रीनवर सेट करायचं, फुल स्क्रीनवर सेट केलं ऑप्शनवरती क्लिक करून बिटमार्क कशी यायचं, बिटमार्क कशी आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्या इमेजला कट करायचं। तर तुम्ही असे सगळे इमेज सेट करायचे, काय विषय नाही, पाठीकरण करून घ्या, जे आपले नेहमी व्हिडिओ बघताय त्यांना तर माहित असेल।
माहीत नाही त्यांच्यासाठी हे दाखवलं, काय विषय नाही, बघू शकता. तर तुम्हाला सिंपलमध्ये असे सगळे इमेज सेट करायचे, पाठ्यकरण करून घ्या. मी पाठ्यकरण करून घेतो. ओके, नॉट फुल स्क्रीन विषय हार्ड कन्सेप्ट क्लिअर काय तर करून घ्या शेवटपर्यंत अशी बिटमार्क प्रमाणे फोटो सेट काय. आणि इमेज जर तुम्ही फुल स्क्रीन केली का विषय बघू शकता वर जाते. तर करायचं काय, वर गेले मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आणि इमेज नुसतं असं खाली वाढत जो विषय बघू शकताय, एकदम सोपा विषय हार्ड होते काय. तर मग सगळे विषय करून घ्या. काय सांगायची गरज आहे का शेवटपर्यंत सांगू तसं असं सांगा, कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो सगळं शेवटपर्यंत करून दाखवतो. ओके, तर मग घ्या करून आजच्या व्हिडिओमध्ये विषय सगळं फोटो लावून. हो, तर मग सगळे इमेज मी बिटमार्क प्रमाणे सेट करून घेतले, बघू शकता विषय हार्डमध्ये काय. तर मग आता सिंपलमध्ये विषय काय करायचं माहिती आहे का. तर इथं जिथून आपण इमेज काढू तिथे यायचं. ओके, तर पाठ्यक्रम मी तिथे येतो, काय विषय नाही, तुम्ही पण येऊन जा काय. मी इथपर्यंत आलो 10-12 सेकंदापाशी यायचं, इथून आपण इमेज लावलो. ओके, तर प्लस वर टाईप करायचं इमेज व्हिडिओ ऑल, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PNGची लिंक दिली, काय विषय नाही. तर मग PNG ते ॲड करून घ्या. ओके, प्लस वर टाईप करायचं आहे ना, असं PNG ॲड करायचं. ओके, तर PNG ॲड तर तुम्हाला विषय करायचं त्यामुळे ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे. 3 नंबर ऑप्शन नुसतं असं मोठं करायचं एवढं, आणि मोठे केले खाली येते बरोबर, काय विषय नाही. खाली आले की विषय करायचं की ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचं, नंतर एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला तसं ओढून घ्यायचं. ओके, तर करायचं का माझं सिंपलमध्ये परत तुम्हाला स्टार्टला यायचं, जिथून आपण PNG लावला का विषय तिथे यायचं. ओके, तर करायचं काय माझं सिंपलमध्ये इथं आल्यानंतर बघू शकता इथपर्यंत आलोय मी. इथं आलोय तुम्हाला प्लसवरती टाईप करायचं इमेज व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यूवॉलमध्ये जायचं. ओके, व्ह्यूवॉलमध्ये गेलं की तुम्हाला एक इथं PNG बनवून दिला. 1 नंबर विषय हार्ड झाला आहे, कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. तर दिला डिस्क्रिप्शनमध्ये PNG पण ॲड करून द्या. ओके, तर PNG ॲड तुम्हाला विषय करायचं काय मोबाईल ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबर ऑप्शन थोडं छोटं करा, मोठं करा, थोडं छोटं करा. ओके, छोटे गेले 1 नंबर ऑप्शन जायचं आणि व्यवस्थित असं खाली सेट करा. तिथे कोपऱ्यात तिथे कुठं पण सेट करा, काय विषय. इथं सेट केल्याचा विषय करायचं ऑप्शनमध्ये क्लिक करून सिंपलमध्ये बॅग येते, नंतर एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनमध्ये क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं. तिथपर्यंत ओढून घ्यायला विषय हार्ड झाला. याच्यापुढे तुम्हाला विषय काय करायचं सांगतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर मग आपल्याला इथे इफेक्ट लावायचे, त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं शेक इफेक्ट ओपन करून घ्या. वेबसाईट द्वारे आहे, काय विषय नाही. एक जर लिंक ओपन केली का तर तुम्हाला सगळं मटेरियल भेटून जाते. त्यासाठी काय सगळ्या लिंकवरती क्लिक करायची गरज नाही. सगळ्या लिंकवरती आपली वेबसाईट लिंक दिली, तिथं सगळं मटेरियल दिले, त्यामुळे वेबसाईट लिंक दिले, काय विषय. तर मग आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्या. तुम्हाला काहीच अशा प्रकारे दिला आहे. शेक इफेक्ट 2 शेक इफेक्ट तुम्हाला विषय करायचा आहे का मला सिंपलमध्ये. तिथं सगळ्यात शेवटचा जो इमेज आहे त्याच्यावर टाईप करायचं आहे. त्याच्यावर टाईप करून इफेक्ट जायचं, 3 डॉट जाऊन हा इफेक्ट इथून कॉपी करायचं. ओके, तर हा इफेक्ट कॉपी केला की आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतोय त्यामध्ये जायचं विषय हार्डमध्ये. त्या विषयी मी आलो इथं पाठ्यक्रम. तर करायचं का माझं सिंपलमध्ये तुम्हाला इथून असं खाली जायचं त्या विषयी. आणि इथून जो आपण PNG लावलेला का त्या PNGवर टाईप करून इफेक्ट जायचं, 3 डॉट जाऊन हा इफेक्ट इथं पेस्ट करता विषय हार्डमध्ये, बघू शकता. तर इफेक्ट पेस्ट विषय करायचं का माझ्या सिंपलमध्ये. तर मग PNGवरती तो इफेक्ट पेस्ट केला विषय काय करायचं, PNGवर टाईप करून इफेक्ट जायचं. इफेक्ट गेले पहिलं जे इफेक्ट आहे त्याला इकडं असं सरकून डिलीट करून टाकायचे पहिले 3 इफेक्ट. ओके, तर पहिले 3 इफेक्ट डिलीट केले विषय हार्ड होती. पुढचं तुला सांगतोच त्या विषयी. आणि पुढे आपण एक मोठा इमेज लावलेला होता. ओके, तर तिथे पाठ्यक्रम काय विषय नाही, बघू शकता. इथं तुम्हाला विषय करायचं काय, हे इमेजवरती टाईप करायचं. इमेजवरती टाईप करून इफेक्टवर जायचं, 3 डॉट जाऊन इफेक्ट इथं पेस्ट करायचं. तर इफेक्ट पेस्ट केल्यानं तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे का सिंपलमध्ये तो विषय हार्ड करायचा. म्हणजे कसं, तर सिम्पली तुम्हाला आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा, बाकी काय विषय नाही काय. तर शेक इफेक्ट ओपन करून घ्या पाठ्यक्रम विषय हार्डामध्ये, काय विषय नाही. जो पहिला इमेज आहे त्याच्यावर टॅप करायचे, इफेक्ट करायचे, 3 डॉट जाऊन इफेक्ट इथं कॉपी करायचा. हा इफेक्ट कॉपी केला परत आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचं, काय विषयच नाही. तर मग आलोय पाठ्यक्रम, तिथं फोटो लावलोय तिथे यायचे. फोटो लावलं तिथं आल्यानंतर तुम्हाला विषय करायचा एकदम खाली जायचे विषय. आणि इथून पुढच्या प्रत्येक इमेजवरती तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. काय फक्त त्या मगाशी आपण ज्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केला त्याच्यावरती करतात, त्याच्यावरती करू नका. ओके, मग इथून पुढच्या प्रत्येक इमेजवर तुम्हाला असा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, बघू शकता. इफेक्ट 3 डॉट जाऊन हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा. तर काय विषय नाही, सोपाच आहे सगळा विषय. तर मग करून घ्या शेवटपर्यंत असा इफेक्ट पेस्ट. ओके, मी पण करून घेतो काय. हां, तर मग तुम्ही बघू शकता मी शेवटपर्यंत तो इफेक्ट पेस्ट केलेला विषय हार्ड झाला इथं सगळा काय. तर मग तुम्हाला जर ह्याच्यात अनेक काय वाढवलं असेल वाढवू शकताय. फोटो दुसरे घ्यायचे तर घ्या, काय विषय नाही. हे पण घ्यायचं घ्या, काय विषय नाही. तर दिले डिस्क्रिप्शनमध्ये, काय विषय नाही. फोटो पण दिले, विषय हार्ड गेला. मग हा PNG आपण जरा अलीकडे सरकू, काय विषय नाही. मोबाईल ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊ, इकडं तर सरकू नाही तर इकडं तर सरकू, काय विषय नाही. मी याला इकडं सरकवतो विषय, बघू शकता. इकडं सरकवलंय, काय विषय नाही. याला सिंपलमध्ये सेट केले, नंतर ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचे. ह्याला पण तुम्हाला इफेक्ट लावायचं लावा आणि टिल्स नावाचं त्याला डिलीट करा. ओके, काय विषय नाही. तर मग आता इथून पुढे तुम्हाला विषय करायचा आहे काय, मग त्या सिंपलमध्ये विषय हार्ड करायचा. म्हणजे कसं, त्याच्यामध्ये तुमचा लोगो लावायचा असेल तर विषय करायचं आहे काय, आपण जिथून फोटो लावले तिथे यायचे, पाठ्यक्रम यायचं, तिथून प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं. ओके, मग जर लोगो बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले लोगो कसा बनवायचा, प्रोफेशनल पद्धतीने लोगो बनवायचा, का विषय हार्ड माहिती. ओके, मग व्हिडिओ बघा, काय विषय नाही. तर असं लोगो यायला झाला विषय करायचं काय, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे. 3 नंबरचा ऑप्शन ना थोडासा छोटा करायचा विषय, एवढा छोटा गेला तर विषय करायचं का 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचे. सिंपलमध्ये तसं सेट करायचं, काय विषय नाही होत.
इथं सेट केल्यानंतर विषय करायचं काय, त्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक यायचं आहे, एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथं ओढून गेलं म्हणजे शेवटपर्यंत येईल काय विषय नाही. त्याच्यापुढे तुम्हाला विषय काय करायचं आहे माझ्या सिम्पलमध्ये विषय हार्ड करायचा म्हणजे कसं, तर विषय संपलाच की व्हिडिओ झाला हो सगळा म्हणायचं होतं काय विषय नाही. तर मग विषय काय करायचं ऑप्शनवरती टॅप करायचे आणि ते व्हिडिओ दिसते त्याच्या पण पुढे टॅप करायचं, व्हिडिओच्या पुढे ते 720 दिसते त्याचे 720 ठेवा, 1080 वगैरे चालेल काय विषय नाही. कोड 1 नंबर ठेवा, फ्रेम रेट रिड्यूस ठेवा, फुल ठेवा, तुमच्या हिशोबाने ठेवा काय विषय नाही. हे फ्रेम रेट तुमच्या हिशोबाने ठेवायचे, फुलच ठेवा 1 नंबर व्हिडिओ दिसतो ओके. परत एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्टची वाढ बघायची, 5 मिनिटाचा व्हिडिओ एक्सपोर्ट होईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विषय हार्डमध्ये काय. तर मग समजलं असेल आपलं व्हिडिओ कसं असते काय असते, सगळं क्वालिटीमध्ये असते, सगळं क्वालिटी विषयी समजले असेल. काय तुमचाच चॅनल आहे, फक्त मी शिकवतो एडिटिंग. महाराष्ट्रातली सगळी मराठी माणसं एडिटिंग शिकलीच पाहिजे, त्यासाठी आपला हाच उद्देश आहे. ग्रो व्हायचं काय नाही, ग्रोसाठी नाही आपण, आपलं फक्त उद्देश काय आहे की तुम्ही सगळं एडिटिंग शिकला पाहिजे हो विषय. त्यासाठी मी मटेरियलला पासवर्ड पण दिला नाही, पासवर्ड नाही आधी सांगतो, डाउनलोड करा जाऊन आपल्या वेबसाईटला भेट द्या काय आणि तुमच्या व्हिडिओ लाईक करा म्हणजे ह्याच हो, हा तुमचाच व्हिडिओ समजायचं काय विषय शेअर करा मित्रांपर्यंत फॅमिली विषय हार्ड करा. तर मग खरा 100% एक्सपोर्ट होतो तर विषय पुढचं सांगतोच तुम्हाला एक्सपोर्ट झाल्यावर ओके. तर मग आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्ट झालेला आहे बघू शकताय. तर इथं सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या घ्यायचा म्हणजे सेव्ह करायचा आहे. इथं तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच आहे काय विषय नाही, दर व्हिडिओमध्ये दाखवतो व्हिडिओ ह्याच्यावर पण दाखवणार विषय. तर बघायचं काय व्हिडिओ बघा लवकर ओके. विषय हार्ड व्हिडिओ झालाय बघितला असेल विषय. तर तुम्ही जर म्हणता डेमोला पण व्हिडिओ हाच लावते शेवटला हा जातोय, तर विषय काय असतो माहिती आहे का, मी आधी व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंग करत असतो, स्क्रीन रेकॉर्डिंग एडिट करताना हा जो डेमो आहे हा सेव्ह केलेला हा स्टार्टिंगला डेमोला लावायचा ओके. डेमोला लावायचा आणि परत मग आपला आवाज टाकायचा विषय हार्ड करायचा, नंतर मग स्क्रीन रेकॉर्डिंग शेवटला लावायची विषय काय कळलं काय. तर मग विषय हार्ड जातो आता, चॅनल सबस्क्राईब करा विषय तुमच्याच विषय जातो आता काय. बाय बाय, काळजी घ्या.